नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मेथीचे लाडू बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा 100 ग्रॅम मेथी घेतलेली आहे। मेथी अशा प्रकारे असते। तर 2 दिवसापूर्वी मेथीच्या लाडूची रेसिपी मी पहिली पण अपलोड केलेली आहे। आता ही तुम्हाला मी दुसरी रेसिपी दाखवत आहे। कढई गरम करत ठेवली आणि गरम झालेली आहे आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। त्याच्यामध्ये आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे। मेथी आपल्याला काही जास्त भाजायची नाही। जास्त जर मेथी भाजली गेली की नाही तर कडू होते। तर 1 मिनिट ते 2 मिनिट आपल्याला भाजून घ्यायचे। 2 मिनिट झालेले मेथी भाजून घेतलेली आहे। आता हे काढून घ्यायची। मेथी मी काढून घेतलेली आहे। कढई गरम झाल्यामुळे मी 2 ते 3 मिनिट फक्त मेथी भाजून घेतलेली आहे, कारण मेथी जास्त भाजायची नाही। बघा असा कलर आला की काढून घ्यायची। त्याच कढईमध्ये आपण गहू भाजून घेणार आहे। तुम्ही गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, पण ही 100 ग्रॅम गहू आहे ती एकसारखं आपल्याला हे मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं आहे, जेणेकरून हे जे आपले जे गहू आहेत ना ते फुलतात चांगले आणि 1 नंबर लाडू होतात। जरी तुम्ही गव्हाचं पीठ जरी घेतलं ना तर तूप टाकून चांगलं भाजायला लागतं। तर मी तुम्हाला हे दाखवते। आणि पीठ कसं असतं माहिती आहे का, चक्कीतून आणलेलं जर असलं का ना ते एकदम बारीक असतं। तर माझ्याकडे एकदम बारीक पीठ आहे, त्यामुळे मी आता हे गहू वापरत आहे। अशा पद्धतीत बघा गहू फुगतात। बघा कसे आवाज येतात, तडतड तडतड। आणि गॅस आपला मीडियम आहे। मीडियम गॅसवर मी बघा एकसारखा असा हलवून बघा मी भाजत आहे। बघा कसे फुगतात हे एकदम मस्त असं। आणि ह्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, चव एकदम छान येते एकदम लाडवाला। अशा पद्धतीचे ना गव्हाचे पिठाचे जर लाडू नुसते बनवले ना तरी पण छान लागतात। तर आता बघायचा कलर चेंज झालेला आणि गहू एकदम मस्त फुगलेले आहेत। आता हे मी काढून घेते। गहू बघा मी काढून घेतलेले आहेत। बघा किती मस्त असे टमटमीत फुगलेले आहेत ते। आणि असे पसरून ठेवायचे, म्हणजे हे काय होतं माहिती आहे का, हे जे थंड झाल्यानंतरच आपण बारीक करायचे। त्याच कढईमध्ये आपण आता हे चणे भाजून घेणार आहे। 50 ग्रॅम चणे येते एकसारखे आपल्याला हे मीडियम गॅसवर भाजून घ्यायचे ते एकसारखं हलवायचे। असं जास्त ठेवायचं नाही, तर काय होतं माहिती आहे का, करपून जातील। आणि हे आपले देशी चणे आहेत बघा गावचे। बघा अशा पद्धतीत आपल्याला चणे भाजून घ्यायचे। त्याचे बघा असे फुटाणे बनतात, असे भाजून घ्यायचे एकसारखे। असे एकसारखे हलवत राहायचं बघा अशा पद्धतीमध्ये। बघा कसे भाजले गेलेले आहेत आणि असे फुटाणे चांगले उमलते। त्याला काही मिठाची वगैरे पण गरज पडत नाही। आणि हे आपले गावठी चणे आहेत, म्हणजे देशी चणे आहेत बघा। आता हे मी काढून घेते, कारण भरपूर उशीर झालं मी हे भाजते। मस्त एकदम भाजले गेलेत बघा असे छान असे। ह्यानं काय होतं की हे खाल्लेले चांगले असतात थंडीच्या दिवसामध्ये, त्यामुळे हे आपण टाकायचे। हरभऱ्याची डाळीचं पीठ टाकण्यापेक्षा जर हे टाकलं ना तर अजून चांगलं असतं। तर हे आता मी काढून घेते। चणे बघा मी काढून घेतलेले आहेत। ज्यात आपण पहिले गहू भाजून टाकले होते ना त्यातच चणे टाकलेले आहेत। तर बघा किती भारी फुटाणे बनले बघा हे असे। अशा पद्धतीमध्ये भाजायचे, एकसारखे हलवायचे। जर जास्त वेळ ठेवलं ना तर कडवट होतील। जर तुम्हाला आता हे गहू 100 ग्रॅम आहेत आणि चणे 50 ग्रॅम आहेत, जर तुम्हाला पाहिजे असलं तर 100 ग्रॅम अजून तुम्ही गहू घेऊ शकता, आता 200 ग्रॅम पीठ घेऊ शकता। तर आता दोन्हीतलं कोणतं पण तुम्ही घेऊ शकता। कढईमध्ये बघा आपल्याला हे बदाम टाकायचे आहेत। 50 ग्रॅम बदाम आहे आणि 50 ग्रॅम काजू आहे। हे दोन्ही सुद्धा आपल्याला हलकेसे भाजायचे, जास्त काय भाजायचे नाहीयेत। हलकेसे बघा भाजून घेतलेले आहेत एकसारखे हलवून असे चांगले गरम झाले की नाही की काढायचे, म्हणजे आपले लाडू जर जास्त दिवस जर राहिले ना तर खराब होणार नाहीयेत। त्याच कढईमध्ये आता ही बघा मी खारीक फोडून घेतलेली आहे, त्यातलं बी काढलेलं आहे आणि वरचं देठाची बाजू पण काढलेली आहे। आता ही पण आपण थोडंसं एकदम हलकंसं परतून घ्यायचं। याच्यामध्ये हलकंसं बघा मी हे परतून घेतलेलं आहे। आता हे पण मी काढून घेते। त्याच कढईमध्ये आपण खसखस पण भाजून घेणार आहे। 1 चमचा घेतलेले, जे जेवतो ना तो त्या चमच्याप्रमाणे 1 चमचा खसखस घेतलेली आहे। आता ही पण हलकीशी भाजायचे, तडतडा उडते, त्यामुळे एकदम गॅस बारीक करायचा, कारण आपली कढई गरम असते ना आणि लगेच काढायची ना तरी करपून जाते। खसखस बघा भाजलेली आहे। आता हे मी काढून घेते। असा कलर आला की काढून घ्यायचे। त्या कढईमध्ये आपण आता हे खोबरं भाजून घेणार आहे। तर हे 100 ग्रॅम खोबरं आहे आणि ते मी खिसून घेतलेलं आहे बारीक। तर आता आपल्याला हे मीडियम गॅसवर एकसारखं हलवून भाजून घ्यायचे, फक्त करपून द्यायचं नाही, एकसारखं असं हलवत राहायचं, म्हणजे चांगलं भाजलं जातं। खोबरं पण बघा भाजलेलं असं एकसारखं हलवून मी भाजून घेतलेलं आहे। तर अशा पद्धतीत भाजायचं, जास्त असं लाल आणि असं करपून द्यायचं नाही। आता हे पण मी काढून घेते। खोबरं बघा मी वाडग्यामध्ये काढून घेतलेलं आहे। अशा पद्धतीत बघा भाजलेलं आहे, जास्त असं लाल भाजायचं नाही आणि करपून द्यायचं नाही। त्याच कढईमध्ये आता आपण हे तूप टाकून घेऊया। गॅस एकदम बारीक आहे। हे आपलं देशी तूप आहे गाईचं। 3 चमचे बघा मी तूप टाकलेलं आहे आणि तूप चांगलं गरम होऊन देऊया। आपलं तूप गरम होतंय तोपर्यंत आपण जे हे खोबरं भाजून घेतलं होतं ना त्याचा आपण असं चुरा करून घ्यायचा। बघा हाताने लगेच चुरा होतं असं। तूप चांगलं गरम झालेलं आहे आणि गॅस एकदम बारीक केलेला आहे। आता त्याच्यामध्ये बघा हे आपला 100 ग्रॅम डिंक घेतलेला आहे। तर तो आता आपल्याला काय करायचा, मीडियम गॅस करायचा आणि त्याच्यामध्ये आपण थोडंसं टाकून तळून घ्यायचे। बघा असा फुगून येतो एकदम, जास्त टाकला की नाही की एक जागी गोळा होऊन जातो त्याचा। बघा अशा पद्धतीत होतं, असं हलवून तळून घ्यायचा। कारण काय होतं मग असं तुम्ही जर हलवलं नाही आहे ना तर मध्ये मग तसाच कच्चा राहतो
आणि मग तो खाताना आपल्या दाताखाली येतो, मस्त असा फुगला जातो बघा. हा बघा मस्त फुगला गेलेला आहे. आता हा मी काढून घेते आणि अशा पद्धतीने मी तळून घेते सगळा. डिंक बघा आपला तळून झालेला आहे आणि एवढा डिंक झाला आहे बघा तळल्यानंतर. आणि पहिलं मी त्यात 3 चमचे टाकलं होतं तूप आणि परत 3 चमचे टाकलं होतं, म्हणजे एकूण आपल्याला 6 चमचे तूप लागलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण डिंक तळून घेतला होता, तर ह्याच्यामध्ये 6 चमच्यातलं बघा एवढंसं राहिलेलं आहे थोडंसं. त्याच्यामध्ये मी जी वरून टाकणार आहे ना बदाम काजून, गॅस बंद केलेला आहे ती टाकते, म्हणजे हलकंसं आपल्याला जी कुरकुरीतपणा येईल आपण लाडू खाताना. म्हणून जास्त भाजायचं नाही, गॅस बंद आहे आपला, हलकंसं फक्त आपल्याला ही भाजून हेतच ठेवणार आहे मी. खोबरं मी चुरून घेतले बघा, हातानं असं चुरलं की बारीक होतं. जर तुम्हाला मिक्सरला बारीक करायचं असलं तर मिक्सरला बारीक करू शकता, नाही तर असं बारीक केलं तरी पण चालते. आता आपल्याला हे मिक्सरला बारीक करायचे बघा. आता काय काय मिक्सरला बारीक करायचं, तर हे गहू, त्याच्यामध्ये मी हे हरभरे टाकले होते भाजलेले. आता ह्याच्यामध्ये बदाम आणि काजू आहेत, हे मेथी दाणे आहेत आणि खसखस आहे. आता हे सगळं मी मिक्सरला बारीक करून घेते. बारीक करून घेतलेलं आहे. तर ह्याच्यामध्ये काय केलं मी, गहू, चणे आणि मेथीचे दाणे एवढंच बारीक करून घेतले, कारण की हे आपल्याला थोडंसं तुपामध्ये परतायचे. त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा हे बदाम, काजू, खसखस आणि ह्याच्यामध्ये बघा अर्ध्याला अर्धा आहे जायफळ आणि 4 विलायच्या मी खोलून घेतलेल्या आहेत, म्हणजे सोलून घेतलेले आहेत. आता हे आपण एवढं मिक्सरला बारीक करून घेऊया. बारीक करून घेतलेलं आहे. आता हे काय करायचं, आपण जे खोबरं आपण हाताने चुरलं होतं ना त्याच्यावर हे टाकून घ्यायचं, सगळं काढून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही खारीक बारीक करायचे. खारीक बघा अशी बारीक करून घेतलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला हे डिंक टाकायचे. डिंक पण टाकून घेतले खारीकमध्ये, कारण जर आपण हिचं डिंक टाकलं ना तर तेल सुटतले आणि एकदम चिटकून बसतं, त्यासाठी मी ते खारीकवरच टाकणार आहे. बारीक करून घेतले बघा खारीक आणि डिंक. तर अशा पद्धतीत बघा झालेलं आहे. आता मी काढून घेऊया ह्या वाडग्यामध्ये. तर ह्याच्यामध्ये पहिलं आपण खोबरं घेतलं होतं आणि ह्याच्या परत बदाम, काजू ते घेतले होते बारीक करून. आता हे काढून घेऊया त्याच्यावरतीच. खारीक आणि डिंक बघा काढून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने बघा बारीक झालेला आहे एकदम. आता ह्याच्यामध्ये ना हे जे आपण भाजलं होतं ना वरून टाकायसाठी, तर ह्याच्यामध्ये तुम्ही मनुके पण टाकू शकता, चारोळे टाकू शकता, अक्रोड टाकू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला गरम मसाल्यामध्ये पिपळी टाकू शकता, मिरीपूड टाकू शकता, जे तुम्हाला आवडेल का नाही ते टाका. दालचिनी टाका, वाटलं तर लवंग थोडीशी टाका. ती सगळं गरमीसाठी असतं, गरम शरीर राहण्यासाठी. आता हे सगळं मी बघा टाकून घेतलेलं आहे. ह्याच कढईमध्ये आपण आता 1 चमचा तूप टाकणार आहे आणि गरम होऊन देऊया. तूप गरम झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये बघा हे आपलं गव्हाचं पीठ, चण्याच्या डाळीचं पीठ आणि मेथीचं हे सगळं बारीक करून घेतलं होतं. आता हे आपल्याला 1 मिनिटभर फक्त भाजायचे, 1 मिनिट ते 2 मिनिट फक्त भाजायचे. गॅस आपला मीडियम आहे, कारण आपण गहू भाजून घेतले होते, परत आपण मेथी भाजून घेतलेली आहे, चणे भाजून घेतले होते, त्यामुळे ही आपल्याला जास्त भाजायची गरज नाहीये. आणि मी आळलेलं तूप 1 चमचा टाकलं होतं. तर टोटल चमच्याचं माप दाखवलेलं आहे मी, आणि चमचा कोणता जो आपण जेवतो ना तो चमचा आहे. मी तुम्हाला चमचा पण दाखवते. पहिलं ही 1 ते 2 मिनिट मी चांगलं मिडियम गॅसवर भाजून घेते. एकसारखं बघा 2 ते 3 मिनिट मी भाजत आलेले. ह्याच्या गाठी वगैरे काय झालेल्या नाहीयेत. जर तुमच्या अशा जर गाठी झाल्या तर त्या अशा फोडून फोडून भाजायच्या आणि मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आणि पहिले पण आपण गहू भाजले गेलेले आहेत. तर आता हे आपण काढून घेऊया. आता आपण ह्याच्यावरच हे गव्हाचं पीठ काढून घ्यायचं आहे. भाजलेलं पीठ बघा मी काढून घेतलेलं आहे आणि ह्या चमच्याच्या मापानं बघा मी तूप घेतलेलं होतं. ह्याच्यामध्ये मी पीठ भाजून घेतलेलं आहे. आता त्याच्यातच मी ही गूळ टाकणार आहे. तर ही बिन केमिकल आहे आणि गुळाची पावडर आहे. ही तुम्ही गूळ जरी घेतला तरी चालेल. आणि ह्याचा आपल्याला ना पाक बनवायचे. आणि मीडियम गॅस आहे आणि 250 ग्रॅम आहे बरं का, 250 ते 300 ग्रॅम आहे. हा तुमच्या गोडीप्रमाणे तुम्ही थोडासा कमी जास्त केला तरी चालेल. गुळाच्या जागेवर तुम्ही साखर वापरली तरी पण चालेल. बघा अशा पद्धतीत बघा आपला गुळ हा वितळला जातो. गॅस आपला मीडियम आहे. आणि वाटलं तुम्हाला तर थोडंसं तुम्ही ह्याच्यामध्ये तूप टाकून सुद्धा वितळू शकता, नाही तर थोडं 1 चमचाभर बारकं पाणी टाकू शकता. पण असं फास्ट गॅसवर किंवा मीडियम गॅसवर आपण एकसारखं हलवलं का नाही की गुळ असा वितळला जातो. पण तुम्ही जर असाच ठेवाल गुळ तर तो खालच्या साईडला करपून जाईल, जाड कढई किंवा पातळ कढई असेल तर. त्यामुळे असं हलवत राहायचं, तो बरोबर पागळला जातो. तुम्ही पावडर जर नसेल तर अख्खा गूळ टाकला तरी पण चालेल. आता ह्याचं फक्त आपल्याला काय करायचे, वितळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीत वितळला जातो, असं हलवत राहायचं एकसारखं. आणि गॅस आता मी बारीक केलेला आहे. आपल्याला काय ह्याचं बघा पाक वगैरे काहीच करायचा नाहीये, फक्त वितळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. आता हे सगळं एक जागी मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित, एकदम मिक्स करून घेतले बघा. असं गूळ पण आपला वितळलेला आहे. गॅस मी आता बंद करते आणि आता हा आपण ह्याच्यावर टाकून घेऊया. तर बघा अशा पद्धतीत होतो.
आता हा बघा गूळ टाकून घेतलेला आहे. आता हे लगेच मिक्स करायचं आणि हे भरभर मिक्स करायचं आणि हे गरम गरमच बांधायचे. जर थंड झालं का नाही की तुम्हाला बघा बांधता येणार नाही. मग काय करायला लागेल माहिती आहे का, एक तर तुम्हाला ह्याच्यामध्ये थोडंसं तूप टाकायला लागेल, नाही तर हे जे मिश्रण आहे ना आपण जे सगळं कालवून घेतले हे तुम्हाला परत कढईमध्ये टाकून गरम करायला लागेल. तेवढ्यासाठी भरभर आपण असं मिक्स करून घ्यायचं आणि गरम गरम ह्याच्यात लगेच तुम्ही हात घालू नका. गूळ जास्त गरम असतो, म्हणजे जो पाक जे आपण करतो तो जास्त प्रमाणात गरम असतो, भाजेल, हाताला फोड वगैरे येतील. तर कोणती पण गोष्ट करताना ना थोडीशी लक्ष देऊन करायची. बघा भरपूर गरम आहे हा आणि असं बघा घट्ट होऊन जातो आणि मग काय होईल, एक साईडला लागेल एक साईडला लागणार नाही. म्हणजे तो गोडीला सुद्धा आपल्याला मग असा लागतो की थोडंसं गोड आहे, एक साईडला जास्त एक साईडला कमी. त्यासाठी बघा किती बघा गरम आहे, असं लाल भडक झाला. आता असं हलवून घ्यायचं, फक्त मिक्स करून घेतलाय बघा, सगळीकडे एकसारखा मिक्स झालेला आहे. अशा पद्धतीत मिक्स करायचा आणि गरम गरमच बांधायला घ्यायचा. तर ह्याच्यामध्ये बघा वरनं मी आपले तुकडे टाकले होते थोडे थोडेसे, बदाम, काजू, पिस्ता, परत आणि मगज वगैरे मी थोडंसं तेलामध्ये असं भाजून घेतलं होतं तुपामध्ये कढईमध्ये. ते सगळं मी टाकलेलं आहे. तुमच्या तुम्ही आवडीप्रमाणे टाका, मनुके बी टाकू शकता. आता मेथीचं, ह्यात मी मेथी 100 ग्रॅम वापरलेलं आहे. तर मेथीचं काय असतं माहिती आहे का, जर हे मेथीचे लाडू म्हणजे कडू असतात, जे ह्याच्या अगोदर बी बघा 2 दिवसापूर्वी मी रेसिपी अपलोड केलेली आहे, त्याच्यामध्ये मी मेथी कमी टाकलेली आहे. पण ती का कमी टाकलेली आहे माहिती आहे का, की ती मेथी जी होती ना गावठी, जी आपण म्हणतो ना मेथ्या त्या प्रकारे होती ती. 100 ग्रॅम सारखी ती कडवट ती मेथी आहे, त्यामुळं मी ती मेथी 25 ग्रॅम टाकली होती. आता हे मी लाडू बांधून घेते. आणि मेथीचं कसं असतं माहिती आहे का, तुम्ही मेथी जर तुम्ही भाजली आणि बारीक केली आणि जर तुम्ही दुधामध्ये भिजत घातली ना 4 ते 5 तास जर भिजत घातली तरी पण चालू शकतं, किंवा तुम्ही 4-5 तास किंवा रात्रभर असं तुपात जरी ही करून ठेवलं ना, भिजवून ठेवली तरी पण चालतं. अशा पद्धतीत बी केलं तरी पण चालतं. आता गुळाच्या जागी काय साखर सुद्धा तुम्ही वापरू शकता. बा किती मस्त लाडू. आणि ह्या लाडवाची मी गॅरंटी घेते की तुमचा हा लाडू 1 महिनाभर खराब होणार नाहीये. अशा प्रकारे बघा गरम गरमच बांधून घ्यायचे. ह्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या हिशोबासून हळीव टाकू शकता, जे बी तुम्हाला गरम मसाल्यामधले बी काय काय गोष्टी तुम्हाला पाहिजे तर त्या टाकू शकता, आवडीनुसार तुम्ही टाका. मी आता गहू घेतले तर तुम्ही गव्हाचं पीठ घेऊ शकता. आता मी 100 ग्रॅम घेतले, 50 ग्रॅम चणे घेतलेले आहेत, तर तुम्ही 200 ग्रॅम गव्हाचं पीठ घेऊ शकता आपल्या आवडीनुसार. तर किती मस्त लाडू झालेत बघा. हे लाडू जास्त वलसर नाही आहेत, असे खराब होत नाहीत, महिनाभर टिकतात. ही जर रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.